या योगा बिगाने काय नाही होणार. अजून मोठी होत चाललीस. माझ्यासारखे डंबेल्स उचल डंबेल्स. असं उचलून दाखव. बारीक होशील. योगा लेडीज साठी असं काही नसतं. योगा बिगा काही नसतं. थोडंसं माझ्यासारखं व्यायाम करून बघ. शिल्पा शेट्टी माहिती ना काय बोलते, योगा से ही होगा. योगा से कुछ नहीं होगा. चल चॅलेंज तुला डंबेल्स उचलून दाखव. डंबेल्स ते शिल्पा शेट्टी बिट्टी काय नाही. उचलून दाखव. 10 किलोचे. मग काय आलं म्हणजे 10 आणि 10 20 किलोचे. 20 किलो असं उचलून दाखव. मी नाही उचलत. चल चॅलेंज तुला उचलून दाखव. 20 किलो. हा उचलून दाखव. योगा योगा करते ना. उचलल्याचा खरं. उचलून दाखव. दोन्ही एक साथ उचलायचे. ठीक आहे उचल. बघ लेफ्ट हँडेड नाही जमत तरी उचलला. किती मारायचे सांग. चॅलेंज दिलेस ना. दाखव किती जात आहे. 2 3 मारले. माझे आर्म्स तेवढे मोठे पण नाही. चॅलेंज. चल आता हे करून दाखव. शरीरला उचलून दाखव. चल तो चॅलेंज एक्सेप्ट केलास ना डंबेलचा. तर शरीरला उचलून दाखव. तुला कामाला जायचंय. मला लादी भांडी कपडे करायचे. समजलं ना. हातात गोळे येतील. करायचं नाही बोल ना. आळशी कुठली. दाखव. उचलून दाखव. तो भरलेला आहे. खाली आहे काय. अरे भरलेलाच आहे. खाली आहे. खाली असता तर एक वेळेस उचलला असता. भरलेला पण उचलला. काय कामाची नाही. मोठी ती मोठीच राहते.